वाढत्या शहरीकरणामुळे घरांच्या जागी मोठमोठ्या इमारती उभ्या राहिल्या। त्यासाठी झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल झाली। त्यामुळे पूर्वी अंगणात किंवा परसबागेत सर्रास दिसणाऱ्या चिमण्या दिसेनाशा झाल्या। मात्र काही पक्षीप्रेमी आपल्या अंगणात किंवा गॅलरीत पक्ष्यांसाठी खाऊची आणि पाण्याची व्यवस्था करतात। पक्ष्यांसाठी कृत्रिम घरट्यांची सोय करतात। त्यांच्याकडे हवाहवासा वाटणारा चिमण्यांचा चिवचिवाट त्यामुळे ऐकायला मिळतो। चिमण्यांसोबतच मैना, खारुताई, बुलबुल असे पक्षीही पाहायला मिळतात। यवतम जिल्ह्यातील पक्षीप्रेमी प्राची बनगिनवार यांनी आपल्या अंगणात या चिमुकल्या जीवांसाठी पाणी आणि धान्य ठेवायला सुरुवात केली। त्यामुळे आता त्यांच्या अंगणात चिमण्यांचा चिवचिवाट ऐकायला मिळतो। ऐकायला येतील आणि हा प्रयोग जर प्रत्येकाने केला तर हा 100% सक्सेसफुल होईल। खरं तर चिमण्या कमी झाल्या नसून आपली जीवनशैली बदलली आहे। त्यामुळे पूर्वी अंगणात येणाऱ्या चिमण्या आता येईनाशा झाल्यात। चिमण्यांसाठी आपल्या घराच्या बाहेर, खिडकीत, गॅलरीत शक्य होईल तसं दाणा पाण्याची व्यवस्था केली तर त्या पुन्हा आपल्या गॅलरीत, अंगणात चिमण्या दिसू लागतील, असं बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचे उपसंचालक आणि पक्षी अभ्यासक डॉक्टर राजू कसंबे यांनी सांगितले। कृत्रिम घरटे उपलब्ध करून दिले तर तुमच्या अंगणात परसबागेत त्या निश्चित येतील। म्हणजे त्यांना कसं मातीमध्ये आंघोळ करायला, लोळायला आवडतं, ते त्याचा आपण हिरावून घेतलाय। त्यांना आंघोळ करायला माती नाही, म्हणून अंगणात कॉन्क्रीट न टाकता आपण जर माती ठेवली, तिथे थोडंसं रानटी गवत उगवू दिलं तर निश्चितच चिमण्या आपल्या अंगणात येतील, त्या खेळतील आणि तुम्हाला ते आनंद देतील।